नमस्कार मित्रांनो, प्रेशी एजू मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी साठी मराठीमध्ये एक उपघटक आहे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. तर मित्रांनो, आज आपण त्यावरचे सराव प्रश्न संच बघणार आहोत. हे सराव प्रश्न संच देण्यामागचा उद्देश हा आहे की तुमचा हा जो सुसंगत वाक्यांचा परिच्छेद आहे तो कन्सेप्ट तुमचा पूर्ण क्लिअर होऊन जाईल आणि तुम्हाला ऍडिशनल काही प्रश्न तुम्हाला सोडवायला मिळतील. आणि तसेच तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही मला तुमचे डाऊट विचारू शकतात. पण मित्रांनो, जर तुम्हाला ह्या टॉपिकवरचं एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या ह्याच चॅनेलच्या प्लेलिस्ट मध्ये जाऊन क्लास 5 मध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक टॉपिक वाईज एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की कोणता कसा आहे तो. तर चला बघूया सुसंगत वाक्यांचा परिच्छेद मध्ये सराव प्रश्न संच काय काय आहे ते. पहिला आहे आज डॅश दिवस होता. मित्रांनो, हे प्रश्न सोडवण्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की सुसंगत वाक्यांचा परिच्छेद म्हणजे काय. तर हे मी आधी पण सांगितलेलं आहे मित्रांनो, पण तरी एकदा उजळणी म्हणून सांगत आहे की सुसंगत परिच्छेदाची तीन वाक्ये असतात आणि तीनही वाक्ये ही परस्परांशी संबंधित असतात. त्यामुळे तीनही वाक्य वाचून कधी कधी दुसऱ्या किंवा तिसऱ्या वाक्यावरून पहिल्या वाक्याचं उत्तर आपल्याला मिळू शकतं. तर बघूया काय काय आहेत यामध्ये. आज डॅश दिवस होता. आज कुठला दिवस होता मित्रांनो, जसं की आपण पुढचा प्रश्न वाचून घेऊ शकतो. म्हणजे जर आपल्याला काही प्रॉब्लेम वाटला तर मग आपण तो सॉल्व करू शकतो. म्हणजे जसं की परीक्षेचा होता की स्पर्धेचा होता की बाजाराचा होता की सुट्टीचा होता हे आपण सांगू नाही शकत, पण आपल्याला त्यासाठी दुसरं वाक्य वाचावं लागेल. बरेच जण आपापला डॅश घेऊन आले होते. आता अभ्यास, खाऊ, खेळ, भाजीपाला हे पण आपण सांगू नाही शकत. चला तिसरं वाक्य वाचून बघूया. ताज्या भाज्या पाहून प्रत्येकालाच डॅश मोह होत होता. आता इथे बघा मित्रांनो, तिसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला काय दिलंय त्यांनी की ताज्या भाज्या. म्हणजे भाज्या कुठे मिळतात आपल्याला? बाजारात. बरोबर आहे. म्हणजेच आज डॅश दिवस होता. तर आज कोणता दिवस होता मित्रांनो? आज होता बाजाराचा दिवस. बरोबर आहे. म्हणजे हा जो प्रश्न आहे हे तीन वाक्य जे आहे ते बाजाराशी संबंधित आहेत. पुढचं दुसरं वाक्य बघूया. बरेच जण आपापला डॅश घेऊन आले होते. आता याच्यामध्ये बाजाराशी संबंधित आहे म्हटल्यावर अभ्यास, खाऊ आणि खेळ हे शब्द येऊ नाही शकत. तिथे ऑप्शन नंबर 4 आहे भाजीपाला हे बरोबर ऑप्शन येऊ शकतं. आणि तिसरं वाक्य जे आहे ते ताज्या भाज्या पाहून प्रत्येकालाच डॅश मोह होत होता. आता विकत घेण्याचा होता, विकत न घेण्याचा होता, फेकून देण्याचा होता की दुर्लक्ष करण्याचा होता? ताज्या भाज्या पाहून नक्कीच प्रत्येकाला तो विकत घेण्याचा मोह होत असतो. बरोबर आहे. त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक 1 हा अचूक पर्याय आहे. चला दुसरं बघूया. पुढचा प्रश्न आहे प्रत्येक भारतीयाला आपल्या डॅश अभिमान वाटतो. आता अभिनेत्यांचा, जवानांचा, खेळाडूंचा की धावपटूंचा? मित्र, याच्यामध्ये आपल्याला नक्कीच अभिमान वाटतो तो जवानांचा आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 2 जो आहे तो अचूक पर्याय आहे, जवानांचा. पुढचा प्रश्न आहे देशासाठी डॅश ते आपल्या प्राणांचीही पर्वा करत नाही. मित्रांनो, जसं की आपल्याला आपण पहिल्या वाक्यामध्ये बघितलं आहे की भारतीय प्रत्येक भारतीयाला आपल्या जवानांचा अभिमान आहे. मग जवान हे काय करत असतात की ते देशासाठी काय करत असतात? ते देशासाठी लढत असतात. त्यामुळे देशासाठी डॅश ते आपल्या प्राणांची पर्वा करत नाही. मग खेळताना, पळताना, अभिनय करताना की लढताना? तर याचा अचूक पर्याय आहे लढताना. बरोबर आहे. पुढचं वाक्य आहे ते देशाच्या सीमेचे डॅश करतात. बलिदान, रक्षण, उल्लंघन, संचलन. ते देशाच्या सीमेचे काय करतात? रक्षण करतात. बरोबर आहे. मित्रांनो, ही तीन वाक्य एकमेकांशी परस्पर संबंधित आहे. त्यामुळे ही वाक्य आपल्याला, पहिलं जे वाक्य होतं ते आपण
लिहिलेलं आहे, त्याच्यावरून दुसरं लिहिलंय, त्याच्यावरून तिसरं लिहिलंय. चला तर पुढचं वाक्य बघूया. पुढचं आहे, डॅश हा एक पक्षी आहे, शहामृग, मोर, गरुड, कोंबडी. आता याच्यावरून आपल्याला समजू नाही शकत मित्रांनो की हा कोणता पक्षी आहे, पण पुढचं वाक्य बघूया. त्याच्या ओरडण्याला डॅश म्हणतात, केकार, कुकुचकु, कुहू कुहू आणि किलबिल. ह्यावरूनही आपल्याला ओळखता येत नाहीये. पुढचा प्रश्न बघूया, तो आपला डॅश पक्षी आहे. आता मात्र मित्रांनो इथे आपल्याला ऑप्शन काय दिलंय, राज्य, राज, राष्ट्रीय आणि प्रांतीय. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे, बरोबर आहे. त्यामुळे पहिल्या वाक्याचं उत्तर इथे काय येणार आहे, मोर हा एक पक्षी आहे, बरोबर आहे. आता मोराच्या ओरडण्याला डॅश म्हणतात. मोराच्या ओरडणाऱ्याला काय, ओरडण्याला काय म्हणतात, केकारव म्हणतात, बरोबर आहे. आणि तो आपला कोणता पक्षी आहे, राष्ट्रीय पक्षी आहे, ठीक आहे. आता पुढचं बघा मित्रांनो, वर्गात एकदम डॅश पसरली. मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा मी इथे तुम्हाला सोडवून दाखवणार नाहीये, कारण हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला तुमचा सॉल्व करायचा आहे आणि याची उत्तरं तुम्ही मला कमेंटमध्ये पाठवायची आहेत. मग मी तुम्हाला सांगेन की तुमची ही उत्तरं बरोबर आहेत की चुकीची आहेत. पण मित्रांनो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर मित्रांनो आता ह्यामध्ये मी जे प्रश्न दिलेले आहेत ते तिन्ही प्रश्न तुम्ही वाचून बघा, त्यांचा एकमेकांशी परस्पर काही संबंध लागतोय का तो बघा आणि योग्य ती उत्तर निवडून मला तुम्ही ती उत्तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुमचे जर काही अभिप्राय असतील तर मला तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून सुद्धा पाठवू शकतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो. थँक्यू.